सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणधुमाळीत आता महायुतीने आपली पूर्ण ताकद झोकून दिली आहे। महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ मंगळवारी दुपारी 3 वाजता कुडाळ हायस्कूलच्या मैदानावर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे। महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब उद्या सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर येत आहेत। 3 वाजता उद्या कुडाळ हायस्कूलला त्यांची जाहीर सभा होणार आहे, महायुतीची जाहीर सभा होणार आहे। मोठ्या संख्येने लोक इकडे येतील। सगळे कार्यकर्ते पदाधिकारी सगळ्या महायुतीच्या सर्व पक्षाचे अतिशय उत्साहात आहेत। मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम यशस्वी करणार आणि तुम्हाला दिसेल लोक उत्स्फूर्तपणे ह्या कार्यक्रमाला पाठिंबा देतील, येतील, सहभाग घेतील। कारण का शिंदे साहेबांची क्रेज महाराष्ट्रभर कशी आहे हे काय मला वेगळं सांगायची काही गरज नाही। म्हणून मोठ्या संख्येने उद्या लोक इकडे उपस्थित होतील ही माझ्या मनामध्ये शंका नाही।